फाउंडेशन दीस आणि या दिसात आम्ही देशाचे प्रधानमंत्री आम्ही आमच्या पार्टीचे नरेंद्र मोदीजी आणि पार्टीचे अध्यक्ष JP नड्डाजी यांनी आजपर्यंतचे आमकां मार्गदर्शन दिल्लें आसा. आमचे केंद्रीय नेतृत्व आणि आमचे फाउंडर भारतीय जनता पक्षाचे जे त्यांनी व्हॅल्यू सिस्टम्स आणि पक्ष कित्याक स्थापन जाल्लो ही विचारधारा भारतीय जनता पार्टीची आयजच्या दिसा आमी तो आयज साजरो करता फाउंडेशन डे म्हणून. आणि त्याच बरोबर आयज आमी भारतीय जनता पार्टीची विचारधारा लोकांचे प्रजेचे दारार व्हरपाचो आमचो प्रयत्न. आमचे कार्यकर्ते सत्तरी आणि उसगांव सगळे आमचे सक्रिय कार्यकर्ते सगळे लोक बऱ्यापैकी आमी एक परिवार सारखे हांगा वावरता. आणि ह्या निमित्तान आयज आमी एकत्र जाल्ले. काल बी जायते आमचे प्रोग्राम फाउंडेशन डेच्या निमित्तान जे पक्षान आमकां सांगलेले आसा आनी जे आमचे लोक बूथ लेवलाचेर जे करता जे कितें पक्षाची विचारधारा जे आमचे पक्षाची फिलॉसॉफी आहा आणि फाउंडेशन डे आमचे फाउंडर्स ज्या लोकांनी कित्या खातीर भारतीय जनता पार्टी जनसंख्येचो प्रवास आयज भारतीय जनता पार्टी पर्यंत आमी पावल्ले आसा. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचो स्थापना दिवस 1918 स्थापन जाल्ली आमची भारतीय जनता पार्टी एक ल्हान झाड म्हणून लायिल्लें तें आज इतलें व्हडलें वृक्ष जाला जे देश विदेशान भारतीय जनता पार्टी इतली येदी व्हडली पार्टी खंयच ना. आमी म्हणटा भारतीय जनता पार्टी सगळ्यान व्हडली लोकशाही आणि हाजो प्रवास जो पयलीं सुरू जाला तो जनसंघ आणि जनता पार्टी आणि नंतर भारतीय जनता पार्टी. आमचे पंडित दीनदयाल उपाध्याय आमचे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हांणी सुरवात केल्ली जनसंघ ताजे नंतर जनता पार्टी आणि ताजे नंतर आता भारतीय जनता पार्टी. अटल बिहारी वाजपेयीजी असुनी लालकृष्ण अडवाणीजी असुनी की आता नरेंद्र मोदीजी अमित शाहजी JP नड्डाजी आणि इतले वर्सां इतले 11 अध्यक्ष आता आजपर्यंत 11 अध्यक्ष आमकां पळोवपाक मेळ्ळे भारतीय जनता पार्टी. आणि जी 1-2 सीट सुरू जाल्ली पार्टी आज आमी पळयतात की देशाची सगळ्यान व्हडली पार्टी सगळ्यान जास्त मेंबर्स खंयच्या पार्टीन आसा तर देश विदेशात ती आमची भारतीय जनता पार्टी.